तुला उचायचे रे. हा इकडे तोंडावर दादा मला थोडं खालीच करून द्या. खाली रे खाली रे खाली रे खाली रे खाली रे खाली रे खाली रे. सपोर्टसाठी सगळ्यांनी पुढे इकडे सपोर्टसाठी पुढे. सपोर्टसाठी सगळ्यांनी पुढे इथे राहणार राहते. त्यांचे सर अजून होऊ द्या. आर्यन गोविंदा पथक या स्वामित्व दिवसांच्या हंडीला सलामी देण्यासाठी तयारी करत आहे. हा मानवी मनोरा आपण सगळ्यांना पाहू शकता. शिस्तबद्ध पद्धतीने एक एक थर इथे रचला जातो. 4 थर उभे आहेत. हंडीला सलामी देण्यासाठी तयारी करत आहे. हा मानवी मनोरा आपण सगळेजण पाहू शकता. शिस्तबद्ध पद्धतीनं एक एक थर इथे रचला जातो. 5वा थर उभा आहे. त्या वरच्या थरावरची तयारी सुरू आहे. 6वा थर आर्यन 8 थरांचा तयार करतोय. अरे मित्रांनो व्हायचे सपोर्ट करा. गॅप नका देऊ. यानंतर शिवशाही पथक महिला शिवशक्ती दिसली तुमची शक्ती. विश यू ऑल द बेस्ट. चलो हम सब मिलकर डीजे पे डांस करेंगे.
खूप छान 8 थराची सलामी. क्या बात है, क्या बात है. खरंच 8 थराची सलामी जोरदार करा. क्या बात है आर्यन. सावकाश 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 उतरा. सावकाश उतरा. क्या बात आहे. वर चढण्याकरता जेवढं कौशल्य लागतं तेवढंच खाली उतरण्याकरता कौशल्य लागतं. जोरदार टाळ्या आर्यन्स करतात. अरे चलो बचाओ. जयंतीचं पारितोषिक दिलं जाईल. संकल्प प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष उद्योगपती अनिल पंडित. त्याला 5 थरवाले किती आहेत हात वरती करा. 5 थरवाले 5 थरवाले किती आहेत. 6 वाले कोण आहेत हात वर करा. 6 वाले नाही मंडळाच्या एकाने हात वरती करा. प्रत्येक मंडळाच्या एकाच साई आर्य युवक आणि शौर्य ज्वाला गौरीशंकर. श्री गौरीशंकर सिद्धिविनायक गॅरंटी पथक. त्याला सर्वांनी पुढे त्याला सपोर्ट केला. 8 थर लावलं. आर्यन गोविंदा पथक. आर्यन गोविंदा पथक.